सबस्क्राईब करा मनीज रेसिपी या मराठी कुकिंग चॅनलला आणि बेलच्या चिन्हाला प्रेस करा, याने तुम्हाला माझ्या नवीन नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही माझी नवीन एकही रेसिपी मिस नाही करणार। तर आज मी इथे तुम्हाला हिरवगार पाणीपुरीचं पाणी कसं बनवायचं तिखट ते इथे बनवून दाखवणार आहे। यापूर्वी चिंचेच्या पाण्याची 6 महिने टिकून राहण्याची रेसिपी मी पोस्ट केलेली आहे, ती तुम्ही माझ्या चॅनलवर बघू शकता। नाही सापडली तर प्लेलिस्टमध्ये तुम्ही चटपटी जी माझी प्लेलिस्ट असेल त्यामध्ये तुम्ही बघू शकता। तर पाणीपुरीचे ही पाणी बनवायला खूप सोपे आहे आणि पटकन बनते। लॉकडाऊनमुळे आता तुम्हाला बाहेर खाता येत नाही तर घरीच तुम्ही पाणीपुरी बनवून खा। इथे मी पुदिन्याचे घेतलेला आहे निवडून 1 कप आणि अर्धा कप कोथिंबीर घेतलेली आहे। थोडी कोथिंबीर जास्त करू शकता। तिखट मिरची तुम्हाला आवडीप्रमाणे घ्यायची आहे, 7-8 इथे मी वापरणार आहे। जिरा पावडर घेतलेली आहे भाजलेली। त्यानंतर इथे मी चाट मसाला घेतलेला आहे अर्धा चमचा आणि हा इथे पाणीपुरी मसाला घेतलेला आहे। नसेल तर तुम्ही नाही वापरलं तरी चालतो, कारण चाट मसाला आपण टाकतो आहे। मीठ घ्यायचं आहे आणि काळं मीठ घ्यायचं आहे। काळ्या मिठापेक्षा हे जे नॉर्मल मीठ ते कमी घेतलेलं आहे, काळं मीठ आपल्याला पाणीपुरीत जास्त वापरायचं आहे। आणि अद्रक घेतलेली आहे। सोबतच मी इथे मिंट फ्लेवरची बुंदी घेतलेली आहे। नसेल तर तुम्ही तर बिना प्लेन पाणी पण तुम्ही इथे खाऊ शकता, वापरू शकता। तर आता हे जिरा पावडर बनवून घेतलेली होती मी आधी, त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी आता पुदिना आणि कोथिंबीर इथे घालून घेते आहे। सोबतच अद्रकचे थोडेसे तुकडे घालून घेते आहे। लसूण याच्यात वापरायचं नाही आहे बिलकुल। त्यानंतर आता चाट मसाला टाकलेला आहे, भाजलेली जिरा पावडर टाकलेली आहे। पाणीपुरीचा मसाला एव्हरेस्टचा जो आहे तो इथे वापरते आहे। तुम्ही कोणत्याही कंपनीचा वापरू शकता। काळं मीठ जास्त घालते मी इथे आणि नॉर्मल मीठ पांढरे मीठ ते थोडं कमी घालणार आहे। हिरव्या मिरच्या पण याच्यात घालून घेते मिक्सरमध्ये सोबतच। आणि लिंबू इथे पिळायचं आहे, नंतर तुम्ही फिरवल्यानंतर पण पिळू शकता आणि असं पण तुम्ही मिक्सरमध्ये फिरवायच्या पहिले पण पिळू शकता। तर लिंबू पिळून त्याला मिक्सरमधून वाटून घेतलेलं आहे। पण याला आता बारीक वाटून घ्यायचं आहे, एकदम फाईन पेस्ट याची बनवून तयार झालेली आहे। एका भांड्यात हे आपल्याला पेस्ट काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर आता याच्यामध्ये थंड पाणी तुम्हाला इथे वापरायचं आहे। पतलंच पाणी असतं हे। मी इथे 2-3 ग्लास पाणी टाकून घेणार आहे याच्यामध्ये आता। आणि जी बुंदी आहे ती मी इथे वापरते आहे, मिंट फ्लेवरचीच बुंदी वापरली आहे मी मुद्दामून। आणि त्यानंतर मी इथे बर्फाचे तुकडे टाकून घेतलेले आहे। थंडगार हे पाणी जास्त छान लागतं, त्यासाठी इथे बर्फाचे तुकडे टाकून घेतलेले आहे। पाणीपुरीचे पाणी बनवून तयार झालेलं आहे। सोबतच हे चिंचेचं पाणी इथे माझं घरी तयार असल्यामुळे मी लगेच त्यात पाणी कालवून इथे रेडी करून ठेवलेलं आहे। फ्रीजमध्ये चिंचेचं पाणी हे आरामशीर टिकतं, 5-6 महिन्यापेक्षा जास्त टिकतं, काही प्रिझर्वेटिव्ह न टाकता। त्याची रेसिपी तुम्ही माझ्या चॅनलला पाहू शकता। पाणीपुरी पण इथे तयार आहे। इथे रव्याचे ह्या नॉर्मल पाणीपुरी मैद्याची, मी रव्याची पण पाणीपुरीची रेसिपी पहिले पोस्ट केली आहे, पुरी कशी बनवायची ते। तर आता पाणी सगळं तयार झालेलं आहे आणि थंडगार पाणी आपण आता इथे सर्व करून घेऊया। याच्यामध्ये तुम्हाला घालायचं असल्यास उकडलेले बटाटे, उकडलेले मूग किंवा चना वगैरे असेल तुमच्याकडे बॉईल केलेला तो तुम्ही घालू शकता। नसेल तर अशी पण सिंपल पाण्याची पाणीपुरी छान लागते। तसेच रगडा पण तुम्ही आवडत असेल रगडा तर रगडा बनवून तुम्ही पाणीपुरीमध्ये घालू शकता। मी आज सिंपलच करणार आहे, लॉकडाऊनमुळे इथे सामान बाहेर मिळत नाही, त्यामुळे पाणीपुरीची ज्यांना खूप आवड आहे त्यांनी अशी सिंपल बनवून खाल्ली तरी खूप छान लागते। हे पाणी पाचक पण आहे, हिरवं पाणी लगेच पचून जातं। तर आता अशा प्रकारे पाणी मी थंडगार इथे सर्व करून घेते पाणीपुरीच्या पुरीमध्ये। आणि आता इथं टेस्टी आणि हाय असं एकदम स्वच्छ आपलं घरचं पाणी इथे बनवून तयार झालेलं आहे। बाहेरचं पाणी आता शक्यतो बाहेरचं खाणं आता बंदच आहे, पण बाहेरचं खाणं टाळण्यासाठी अशा बऱ्याच रेसिपी मी घरच्या टाकलेल्या आहे। तर पाण्याची ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही लगेच करा। रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा। सोबतच मनीज रेसिपी या मराठी कुकिंग चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। तोपर्यंत भेटूया पुढच्या एक छानशा नवीन रेसिपीसोबत। बाय बाय।